आढाळी एमआयडीसीवरून विधान परिषदेत विचारलेल्या तारांकित प्रश्नावरती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिलेल्या सरकारी उत्तरानंतर त्याबद्दल नाराजी व्यक्त होत आहे। उदय सामंतांच्या या वक्तव्यानंतर काय प्रतिक्रिया आल्यात पाहूयात। उद्योग मंत्र्यांना आढाळी नेमके कुठे आहेत ती तरी माहिती आहे की नाही ते मला विचारावं लागेल त्यांना। आणि दुसरं दुर्दैव म्हणजे श्रद्धा आणि सबुरी तिथले जे आमदार आहेत त्यांनासुद्धा त्याचं काही देणं घेणं पडलेलं नाही। आमच्याकडे सत्ता असताना त्या ठिकाणी आढाळीच्या MIDCच्या इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला। NIMP सारखा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प केंद्र सरकारचा आणण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने महाराष्ट्र सरकारने त्याचं जे फॉलोअप घेतलं पाहिजे आत्ताच्या महाराष्ट्र सरकारने ते अजिबात घेत नाही आहेत, म्हणून NIP सारखा तो प्रकल्प त्या ठिकाणी येऊ शकला नाही। 1 इंचसुद्धा जागा तिथल्या उद्योगपतींना सध्या देण्यात आलेली नाही आहे। त्यामुळे आढाळी ही ओसाड झालेलं माळरान झालेलं आहे सध्या। सर्वप्रथम तर मी विधान परिषदेमध्ये ज्या मान्यवर सदस्यांनी हा प्रश्न उपस्थित केला आढाळीचा, तर त्या सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो। कारण हा प्रश्न कुठेतरी एका मोठ्या व्यासपीठावरती उपस्थित होणं ही फार मोठी गरज होती। आणि काल मी बघितलं की माननीय उद्योगमंत्री महोदयांनी या संदर्भात जे काही उत्तर दिलेलं आहे त्या उत्तराकडे आपण 1-2 दृष्टिकोनातून बघू शकतो। पहिला दृष्टिकोन असा आहे की ज्या पद्धतीनं शासकीय पद्धतीनं जे उत्तर दिलं जातं त्या पद्धतीनं जर बघितलं तर ते उत्तर आपल्याला ठीक आहे, ओके म्हणता येईल। परंतु आढाळी MIDCचा जो प्रकल्प आहे या प्रकल्पाकडे आपल्याला शासकीय पद्धतीनं बघता येणार नाही। त्याला कारण असं की हा खूप संवेदनशील विषय आहे, विशेषतः सिंधुदुर्गासाठी हा खूप संवेदनशील विषय आहे। त्यातल्या त्यात दोडामार्ग आणि सावंतवाडी तालुक्यातील जे काही बेरोजगार आज पूर्णतः गोव्यावरती अवलंबून आहेत त्यांच्या दृष्टीने सुद्धा हा अत्यंत संवेदनशील विषय आहे। आणि हा विषय ज्यावेळी आपण चर्चेला घेतो त्यावेळी आपल्याला खूप मागे जावं लागतं, पार्श्वभूमी बघावी लागते। साधारणतः 2010 नंतर कोकणामध्ये येऊ घातलेले सर्व तथाकथित विकास प्रकल्प जे होते हे विकास प्रकल्प आजही रखडलेल्या अवस्थेत आहेत। म्हणजे त्या काळामध्ये जे काही प्रकल्प प्रस्तावित झाले त्या प्रकल्पांना पर्यावरणाच्या मुद्द्यावरती असेल, स्थानिक मुद्द्यावरती असेल किंवा राजकीय काही गोष्टी असतील, या सर्व गोष्टीमुळे स्थानिक लोकांकडून विरोध झाला आणि हे प्रकल्प आजही पूर्ण होऊ शकलेले नाहीत, किंबहुना काही प्रकल्पांचं तर भूसंपादन देखील झालेलं नाही। अशा पार्श्वभूमीवरती 2013मध्ये आम्ही आढाळीवासियांनी स्वतःहून या प्रकल्पासाठी पुढाकार घेतला MIDCसाठी आणि तत्कालीन उद्योगमंत्री सन्माननीय राणेसाहेबांकडे आम्ही हा प्रस्ताव दिला। अवघ्या 6 ते 8 महिन्यामध्ये या प्रस्तावाला मंजुरी मिळाली। त्यानंतरच्या पुढच्या वर्षभरामध्ये आपण ह्या प्रकल्पासाठीची जी जमीन होती ती 80% अधिक क्षेत्र जे होते ते आम्ही महामंडळाकडे हस्तांतरित करून दिलं। आता मला सांगा की गेल्या 2 वर्ष म्हणजे सुरुवातीच्या 2 वर्षामध्ये एवढ्या गतिमान पद्धतीनं या प्रकल्पाला जर स्थानिक लोकांनी सहकार्य केलेलं असेल तर त्या पार्श्वभूमीवरती जर आपण बघितलं तर पुढची 8 वर्ष हा खूप विलंबाचा काळ म्हणता येईल। त्याला दुसरा असा दृष्टिकोन आहे की आसपासच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होत आहे, म्हणजे मोपा विमानतळाचं काम त्या दरम्यान सुरू झालेलं होतं आणि मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळापासून हा प्रकल्प अवघ्या 14 किलोमीटरवरती आहे। तर 20 ते 25 मिनटामध्ये आढाळीतून आपल्याला मोपाला पोहोचता येतं। मोपाचा ॲडव्हान्टेज घेण्यासाठीचं जे नियोजन आवश्यक होतं स्थानिक पातळीवरती, शासकीय पातळीवरती, ते आपल्याला कुठेही आज तगायत झालेलं दिसत नाही। तर अशा दृष्टिकोनातून जर आपण बघितलं ना तर मला असं वाटतं की थोडाफार विलंब झालेला आहे। किंबहुना आम्ही आशावादी अशासाठी आहोत की सन्माननीय उद्योगमंत्री महोदय हे सिंधुदुर्गाशी संबंधित आहेत, केंद्रातील उद्योगमंत्री आपले जे आहेत ते पण सिंधुदुर्गाशी संबंधित आहेत। ही जर दोघेही जर ज्या पदावरती कार्यरत आहेत त्यांनी जर मनात आणलं तर निश्चितपणे आढाळी MIDCमध्ये मोठ्या प्रमाणावर चांगले उद्योग येऊ शकतात। किंबहुना आजही अनेक उद्योजक या भागामध्ये येत आहेत। आमची मागणी अशी होती की तुम्ही या भागाचं प्रमोशन करा, या भागाला तुम्ही उद्योजकांपर्यंत पोहोचा, त्याच्यासाठी परिषदा घ्या आणि काही विशेष सवलती देता येतील का, काही टॅक्स हॉलिडेज आपल्याला या भागामध्ये देता येतील का, किंवा आपली जी इंडस्ट्रीयल पॉलिसी 2019ची आहे त्याच्यामध्ये जवळपास 80% 100% सबसिडीच्या स्कीम्स ज्या आहेत त्या लोकांपर्यंत, उद्योजकांपर्यंत पोहोचवता येतील का। अगदी MSMEचे उद्योग असतील किंवा मोठे उद्योग असतील तर ते जर आपल्याला त्यांपर्यंत पोहोचवता आले तर निश्चितपणे मला खात्री आहे की 6 महिन्यामध्ये या भागाचा कायापालट होऊ शकतो। एवढा पोटेन्शियल या भागामध्ये आहे आणि त्या दृष्टीनं निश्चितपणे प्रयत्न व्हायला हवेत।
निश्चितपणे मला असं वाटतं की त्यांनी फार पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून या प्रकल्पाकडे बघायला पाहिजे. मधल्या काळामध्ये आम्ही जो लाँग मार्च काढला तर त्या लाँग मार्चमध्ये असं वातावरण निर्माण झालेलं होतं की कुठेतरी शालेय शिक्षण मंत्र्यांना टार्गेट करण्यासाठीचा हा लाँग मार्च आहे, अशा प्रकारचं एक वातावरण जाणीवपूर्वक तयार करण्यात आलं. वस्तुस्थिती तशी नव्हती. माननीय मंत्री महोदयांनी जर या लाँग मार्चकडे पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बघितलं असतं तर निश्चितपणे त्याचा फायदा झाला असता. आजही माननीय मंत्री महोदयांचं, दीपक केसरकर साहेबांचं उद्योग जगतामध्ये बऱ्यापैकी वलय आहे. सो त्यांनी जर मनामध्ये आणलं तर ते चांगले उद्योजक या इथे या भागापर्यंत आणू शकतात आणि त्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करायला हवं. खरं तर आता निवडणुकांच्या काळ येत आहेत, तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जर त्यांनी मनात आणलं तर चांगले उद्योजक या ठिकाणी येऊ शकतात. पण कुठेतरी राजकीय म्हणजे मी एकाच व्यक्तीला असं म्हणणार, मी ज्यावेळी लाँग मार्च काढलं त्यावेळी मी म्हटलं की 10 वर्षांमध्ये सर्वच पक्षांची सरकारं येऊन गेलेली आहेत. सर्व म्हणजे मनसे जर एक सोडला तर सगळे पक्ष सत्तेवरती होते. त्यामुळे कुठेतरी ही जी गोष्ट आहे ही समन्वयातून आणि सकारात्मकतेतून पाहिली तरच हा प्रश्न या ठिकाणी निकालात निघू शकतो आणि त्याचे चांगले परिणाम जे आहेत ते आपल्याला दिसू शकतात. त्यामुळे असं म्हणता येणार नाही की एकाच व्यक्ती, पण निश्चितपणे आणि जनता बघत असते, जनतेला कुठेतरी अपेक्षा आशा असतात, त्या कुठेतरी फोल ठरताना आता दिसत आहेत. ही वस्तुस्थिती आहे. शेवटी वस्तुस्थिती नाकारून आपल्याला चालणार नाही. दोडामार्ग तालुक्यातील आडाळी MIDC औद्योगिक क्षेत्राला मंजुरी मिळून आणि भूसंपादनाची कार्यवाही पूर्ण होऊन तब्बल 10 वर्ष उलटून गेलेली आहेत. आतापर्यंत केवळ हाताच्या बोटावर मोजाव्या एवढ्या उद्योजकांना भूखंडाचं कसंबसं वाटप यावर्षी देवयला झालेलं आहे. आडाळी MIDC क्षेत्राचं हे वास्तव आहे. पायाभूत सुविधांची कामं अद्यापही पूर्ण झालेली नाहीत. महावितरणच्या वीज उपकेंद्राची एकही वीट अद्याप जागेवर सुद्धा आलेली नाही. असं असताना जर मंत्री महोदय विलंब झालेला नाही असं म्हणत असतील तर त्यांची विलंबाची नेमकी व्याख्या तरी काय हे जाणून घ्यायला आम्हा आडाळीवासियांना आवडेल. याबरोबरच सरकारचे नेमके प्राधान्यक्रम तरी नेमके कोणते आहेत हे सुद्धा विचारण्याची वेळ या उत्तरामुळे आलेली आहे. आडाळी ग्रामस्थ विकास समन्वय समिती आणि आडाळी MIDC स्थानिक लोक अधिकार संरक्षण समिती या दोन्ही समित्यांनी आतापर्यंत केलेल्या सततच्या पाठपुराव्यामुळे दिवाळीच्या आदल्या दिवशी 4 उद्योजकांना भूखंड प्रत्यक्ष ताब्यात देण्यात आले. यासाठी समितीनेच सतत पाठपुरावा केलेला होता. आडाळी MIDCचे घोंगडे अनाकलनीय कारणामुळे भिजत पडल्यामुळेच आडाळी ग्रामस्थ आणि दोडामार्ग तालुक्यासह जिल्ह्यातील सुमारे 5,000 लोकांनी आडाळी ते बांदा असा लाँग मार्च काढून सद्यस्थिती सरकारच्या नजरेला आणून दिली आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी MIDCने भूखंड वाटपाचे आदेश लाँग मार्चच्या आधीच्या दिवसाची तारीख घालून वितरित केले. गोवा, कर्नाटक, कोल्हापूर, रत्नागिरी आणि अनेक ठिकाणचे उद्योजक आडाळी MIDCमध्ये उद्योग सुरू करण्यासाठी उत्सुक आहेत. त्यांना सुविधायुक्त विकसित भूखंड मिळण्यामध्ये 10 वर्षाहून अधिक काळ लोटला आहे. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे लोकशाहीचे मंदिर समजल्या जाणाऱ्या विधिमंडळात मंत्री महोदय जर अशा प्रकारची उत्तरे देत असतील तर त्यांनी शासकीय यंत्रणेने दिलेल्या उत्तरावर अवलंबून राहू नये. सद्यस्थितीची माहिती घ्यावी आणि त्यानंतर सभागृहात निवेदन करावे अशी विनंती आम्ही त्यांना करू इच्छितो. MIDCमध्ये भूखंड दिलेल्या उद्योजकाने 3 वर्षाच्या आत उद्योग सुरू करायला हवा अशी अट असते, नाहीतर तो भूखंड पुन्हा परत घेतला जाऊ शकतो. परंतु शेतकऱ्यांची जमीन ताब्यात घेऊन 10 वर्ष उलटून गेली तरी ढिम्म न हलणाऱ्या MIDC प्रशासनाला असा काही नियम नाही का हा प्रश्न विचारायची वेळ आता आमच्यावर आलेली आहे. रोजगार हा दोडामार्ग तालुक्याचा आजचा घडीचा सर्वात कळीचा मुद्दा आहे. MIDC हे त्यावरील उत्तर आहे. मात्र ज्या भावनेने स्थानिकांनी आपल्या जमिनी या प्रकल्पाला दिल्या त्यांच्या भावनांची ही एक प्रकारे कुचेष्टा आहे. आम्ही मंत्री महोदयांना आणि शासनाला विनंती करतो की आता तरी झालेला खेळखंडोबा थांबवून आमची आडाळी MIDC औद्योगिक क्षेत्र लवकरात लवकर कार्यरत कसं होईल आणि इथून गोव्यामध्ये, बेळगाव, कोल्हापूरला, पुण्या, मुंबईला जाणाऱ्या युवकांच्या हाताला आडाळीमध्येच काम कसं मिळेल यासाठी कृपया सर्वतोपरी प्रयत्न करावेत. आम्हा आडाळी ग्रामस्थांचं, समन्वय समितीचं संपूर्ण सहकार्य प्रशासनाला याबद्दल राहील याची आम्ही खात्री देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.